आपण ना घर बसल्या कोणत्याही प्रकारचे ब्लाऊजच्या कपड्यापासून व साडीच्या तुकड्यापासून अतिशय सुंदरशी बॅग तयार करू शकता। तर तुम्ही बघू शकतात माझ्याकडे एक अशी ग्रे कलरची साडी आली होती, त्याच्यापासून मी ही गोल आकाराची अशी बॅग बनवली आहे आणि याचा जो कापड उरलं होतं त्याच्यापासून मी चौकोनी रंगाची अशी बॅग बनवलेली आहे। तर सेम मेजरमेंट मी वापरलेलं आहे, इथे 3 इंचाचं मेजरमेंट घेतलं आणि मध्ये ना गव्हाची गोणी आणि एक जाड कापडचं अस्तर असं वापरलेलं आहे। तर तुम्ही बघू शकतात की मी अतिशय सुंदरशी अशा बॅग बनवलेल्या आहे, फक्त घर बसल्या। जे जुने पुराणे वेस्ट कपडे असतात त्याच्यापासून याच्यामध्ये मी फक्त गाऊन घेतलेला आहे, जुना गाऊन, आणि त्याच्यामध्ये गोणीचा वापर करून अशी मजबूत बॅग मी ही तयार केलेली आहे। तर तुम्ही कोणत्याही प्रकारचे कपडे घेऊ शकतात आणि मजबूतपणाने एकच पद्धत वापरून अनेक म्हणजे हजारो बॅगी तुम्ही बनवू शकतात आणि तुम्हाला वाटल्यास तुम्ही विकू शकतात। तर हे बघा अशा पद्धतीने छोटंसं जे मेजरमेंट घ्यायचं आहे आणि प्रत्येक व्हिडिओज मी माझ्या चॅनलवर टाकलेले आहे, तुम्ही नक्की बघा, विजिट करा आणि तुम्हाला आवडलं तर नक्की लाईक आणि शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका। तर हे बघा मी छोट्या मुलांसाठी अशी ट्रिफिन बॅग बनवलेली होती आणि हे बी सुद्धा गाऊनचाच कपडा आहे आणि पायपिंग केलेलं आहे वेगळ्याच रंगामध्ये। तर ही खरंच बॅग अतिशय सुंदर दिसत आहे। त्याच पद्धतीने एक ब्लाऊजचा तुकडा होता। बॅगी बनवण्यासाठी तुम्ही कोणतेही प्रकारचे तुकडे वापरू शकतात, कपडे वापरू शकतात। तर हे बघा मी ब्लाऊजचा तुकडा वापरून अतिशय छोटीशी बॅग मी बनवलेली आहे, टिफिन बॅग। त्याच पद्धतीने एक ब्लाऊजचा तुकडा होता आणि त्याच पद्धतीने मी त्याच्यात गोल्डन म्हणजे गोल्डनची मी पायपिंग केलेली आहे आणि सेम मेजरमेंट वापरून छोट्याशा मुलांसाठी अशी ही बॅग तयार केलेली आहे। तर हे बघू शकतात। तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा। तर याच्यामध्ये सुद्धा मी एक साधा सिंपलचा जो ब्लाऊज पीस असतो ना तो त्याचा वापर केलेला आहे आणि पायपिंग केलेलं आहे आणि मध्ये मी ना जी शॉपिंग बॅग असते ना, शॉपिंग बॅग ती टाकलेली आहे आणि पायपिंग करून घेतलेलं आहे। तर अतिशय सोपी ही बॅग बनवणं खरंच। आणि याच्यामध्ये मी शाळेचा कपडा वापरलेला आहे आणि मध्ये ना एक शर्ट पीस होतं जुनं, त्याचा वापर केलेला आहे आणि कडकपणा यावा म्हणून गोणीचा वापर केलेला आहे। तर अतिशय सुंदरशी अशी आपली मोठी शॉपिंग बॅग आपण तयार करू शकतो। तर हे बघा मी एक शाळेचा ड्रेस होता त्याच्यापासून ही अतिशय मजबूत पक्की म्हणजे मजबूत बॅग मी बनवलेली आहे, शॉपिंग बॅग। तर आवडला तर नक्की लाईक करा। त्याच पद्धतीने मी गोणीवर ना अशा वेगवेगळ्या डिझाईन तयार करते आणि तयार केल्यानंतर त्याला अशा पट्टी लावून घेते, म्हणजे पायपिंग करून घेते आणि मधून एक कापड लावते। तर बघा अतिशय सुंदरशी ही गोणीची बॅगसुद्धा सुंदर दिसते। तर त्याच पद्धतीने मी हजारो अशा बॅग बनवलेल्या आहे। तर हे बघा सगळ्यांना मी पायपिंग करून घेतलेलं आहे आणि मध्ये गोणीचा वापर करते, कारण की गोणीचा वापर केल्याने बॅग मजबूत होते आणि दिसायला बी जास्त कडक दिसते, म्हणजे मजबूत दिसते आणि टिकाऊ बनते। तर अशा पद्धतीने तुम्ही घरातल्या कोणत्याही कापडाचा वापर करून अतिशय सुंदरशी आपण घर बसल्या बॅगी बनवू शकतो। Silhouettes of you are like a taunt. Never really know just what you want. With you I don't ever feel calm. I can feel the sweat inside my palms. Play with me like cats and a string. You don't understand the pain it brings. You don't ever wanna give me wings. You don't ever wanna set me free. You know I'm addicted to you, and it's twisted, you've been gifted with the evil voodoo. Got me coming back for more, even when I've been screwed. Dolls full of pins, pierce my heart straight through. I got issues in my head, I like you in my bed, but you keep me on red. Oh, everything is like a test, I better not text or I'll come off desperate. But if I lay down and I play dead and I stay dead, baby you'll get sick of being the monster out of my head, under my bed, thinking something out of my nightmares, standing right there. But if I lay down and I play dead and I stay dead, then will you get bored of killing me? So if I
play dead? Will you regret everything that you did, that you said? I don't think you understand what you're doing, and my heart's black and blue from the bruising. I feel like when I'm with you I'm losing. I feel like you think that this amusing, sitting there gaslighting and confusing. Was it me? Is it me? Am I deluded? I'm the one who's always sorry, the conclusion. Even though I offer all of the solutions, I wish you loved me like I love you, it's stupid. When I'm alone with you I never feel lucid. I wish I wasn't struck by Cupid. I wish when I first saw you I knew this. When I'm with you I feel so useless, I feel diluted, my heart's been wounded. Silhouettes of you are like a taunt, never really know just what you want. With you I don't ever feel calm, I can feel the sweat inside my palms. Play with me like cats and a string, you don't understand the pain it brings. You don't ever wanna give me wings, you don't ever wanna set me free. But if I lay down and I play dead and I stay dead, baby you're